नमस्कार, मराठी टेक माहितीमध्ये आपले स्वागत आहे. सर्वात प्रथम गुगल फोटोज हा ॲप ओपन करा. आपल्याला 15 GB पर्यंत फ्री स्टोरेज गुगल कडून मिळतं. ॲप ओपन केलं आपल्याला सेम डेला कधी तुम्ही फोटो काढला असेल ते पण इथं दिसेल. आपण सर्च मध्ये फेस सर्च करू शकता आणि हे तुमचे जुने फोटो ही बघू शकता. ह्याच्यासाठी तुम्हाला बॅकअप ऑन करावा लागेल. आपण इथं बघू शकता 2015 चे पण फोटोज दिसून येतील. तुम्ही इयर वाईज ही सर्च करू शकता. तुम्ही तुमचा फेस ऍड करू शकता. सेम और डिफरंट पर्सननी आपला फोटो शॉर्ट होईल. तुमचं सिलेक्शन झालं असेल तर डन वरती क्लिक करून आपले फोटोज एक फोल्डर मध्ये ऑटोमॅटिकली क्रिएट होऊन जातील. तुम्ही असंच तुमचा कॅमेरा, व्हॉट्सअप फोटोज, व्हिडिओज बॅकअप करू शकता. तुम्ही फेवरेट्स मध्येही फोटोज ऍड करू शकता. तुम्ही फेवरेट्स मध्ये लोकेशन वाईज पण ही एडिट करू शकता. जर तुम्हाला दुसरी लोकेशन एका पिक्चर टाकायची असेल तर आपण फोटो शेअर आणि डाउनलोड करू शकता. तुम्ही अल्बमचा फोटो ही चेंज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला कोणते व्हिडिओज हवे आहेत. मी त्या टाईपचे व्हिडिओज आणण्याचा प्रयत्न करीन.